नमस्कार. मनोज अंबिके चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. पोस्टपोनिंग, काम पुढे ढकलणं, चालढकल करणं ही जगातल्या अनेकांची समस्या आहे. आज मी त्यावर बोलणार आहे. ॲक्शन प्लॅन काय केल्यामुळे पोस्टपोनिंग टळेल किंवा पटकन आपण काम करू. ॲक्शन प्लॅन आहे आणि त्याच्यामागचं रिझन पण आहे. ॲक्शन प्लॅन जेवढा महत्त्वाचा आहे तितकंच ते का घडतं हे समजणं पण महत्त्वाचं आहे. आधी आपण ॲक्शन प्लॅन समजणार आहोत. ॲक्शन प्लॅन काय आहे तर सर्वप्रथम जेव्हा पोस्टपोनिंग होतं त्यावेळी तो जो मोमेंट आहे तो मोमेंट जिंकायचा आहे. आणि तो मोमेंट जिंकण्यासाठी आपल्या मनाला चान्स द्यायचा नाही. त्याचं अंडरस्टँडिंग सांगतं की तुमच्या मनात पोस्टपोन करायचा विचार पक्का व्हायच्या अगोदरच तुम्हाला मनाला काम द्यायचं आहे. ह्याच्यावर आपण अंडरस्टँडिंगवर परत पुढे बोलू. ॲक्शन प्लॅन फार सिंपल आहे. समजा तुम्हाला एखादं काम करायचं आणि काम पुढे ढकललं जाते तर दोन गोष्टी तुम्हाला करायच्या. एक पहिली गोष्ट काय की स्वतःला सांगा 1, 2, 3 आणि पळा. म्हणजे समजा तुम्हाला काम करायचं आहे. सपोज तुम्हाला आंघोळीला जायचं आहे, तुम्हाला शेविंग करायचं आहे, तुम्हाला चहा करायचा आहे, तर एखादा रेसला कसे उभे राहतात ना तसं अझ्युम करा की आता रेस सुटणार आहे. 1, 2, 3 स्टार्ट. आणि 1, 2, 3 स्टार्ट म्हणलं की तुमची जागा सोडा. शरीराला हे सांगा की 3 म्हणलं की पळायचं. मन काही म्हणू, मग तुम्ही तिथपर्यंत जा. पुढची स्टेप. आता पुढची स्टेप अत्यंत इंटरेस्टिंग आहे आणि मजेदार आहे. ती स्टेप काय, तुम्ही जे काम करताना त्यात तुमच्या माइंडला इन्व्हॉल्व करायचं आहे. याच्यापेक्षा अंडरस्टँडिंग असं की शरीर काम करतं तेव्हा मन रिकामं असतं. आणि जेव्हा मन रिकामं असतं, मनाला खाद्य नसतं, तेव्हा माइंड बडबड करायला लागतं. त्याला काम देणं आवश्यक आहे. हे त्याच्यामागचं अंडरस्टँडिंग आहे. आणि काम कसं द्यायचं मी माझं उदाहरण सांगतो. कॉलेजला असताना हॉस्टेलला आम्ही रूमवर राहायचो. त्या रूमवर चहा हा एक उद्योग असायचा, कारण बाहेरचा चहा परवडायचा नाही. मग आम्ही तिथं चहा बनवायचो आणि रात्री उशिरा पण चहा लागायचा, मध्यरात्री चहा लागायचा. त्यामुळे तिथं चहा मग तो कसा असायचा, इलेक्ट्रिकल शेगडी असायची. ते बाजूला 2, एक चहाचा, एक साखरेचा डबा, दुधासाठी एक पातेलं आणि चहासाठी एक पातेलं वगैरे काय ते. आणि मग त्या दिवशी टर्न्स असतात. टर्न्स म्हणजे काय की आज ह्यांनी करायचा, उद्या त्यांनी करायचा. तर ज्याचा प्रत्येकाचा दिवस ठरला असायचा, तर ज्याचा जो दिवस तो त्या दिवशी प्रचंड कंटाळायचा की आज मला चहा करायचा आहे. तेव्हा ते सिस्टीम काय करायचं किंवा आजही तुम्हाला कळते. समजा तुम्ही चहा करायला तुम्हाला सांगितलं तर तुम्ही गेला तर 3 स्टेप्स मोजायच्या. म्हणजे काय, पहिली गोष्ट पातेलं घ्यायचे, कपाट उघडलं 1, 2 पातेलं बाहेर काढलं, कपाट बंद केलं 3 स्टेप झाल्या. परत पातेल्यावर ठेवायचे, गॅस पेटवायचा आहे तर लायटर घेतला 1, गॅस पेटवला 2, लायटर जागा ठेवलं 3. त्याच्या अगोदर त्या चहाच्या त्या पातेल्यामध्ये पाणी ओतायचे तर कप घेतला, पाणी ओतलं, 3 पाणी घातलं. साखर घेतली, डबा उघडला, साखर घेतली, साखर टाकली 3. चहा पावडर घ्यायची, चहा पावडर डबा उघडला, चहा पावडर घेतली, टाकली, क्लोज, जागेवर. 3 स्टेपमध्ये करा. मग तुम्हाला सवय लागेल की कुठलंही काम करताना मला 3 स्टेपमध्ये डिवाइड करायचे. आणि जेव्हा तुम्ही 3 स्टेपमध्ये डिवाइड करायला लागता तुमची पोस्टपोनिंग करायची पद्धत किंवा ती सवय बाजूला पडते. आता अंथरुणाची घडी करायची, काही ना कंटाळा येतो. जास्त करून एकटे राहणाऱ्यांना, हॉस्टेलला राहणारा कंटाळा येतो. तर उठल्यानंतर पहिले काय करायचं, पहिलं स्टेप चादर हातात घ्या, नंबर 2 घडी घाला, नंबर 3 ठेवून द्या. शेविंग करायचं तर फोम कपाट उघडा, नंबर 2 फोम हातात घ्या, 3 हात बोटावर घ्या. मग परत पुढची स्टेप. तुम्ही जेव्हा 3 स्टेप करायला लागता तुम्हाला काय लक्षात येतं की तुमच्या मनाला तुम्ही काम देता. आणि जेव्हा तुम्ही मनाला काम देता मनाची बडबड ती थांबते. अतिशय परिणामकारक पद्धत आहे. तुम्ही करून बघा. कुठलंही काम करायचं झालं तर फक्त 1, 2, 3 आणि सुरुवात 1, 2, 3 स्टार्ट, मूव्ह. नक्की रिझल्ट येईल. करून बघा. माझी खात्री आहे 99% तुमचं पोस्टपोनिंग बाजूला पडेल. माझं म्हणणं कसं वाटलंय कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि हो, हा व्हिडिओ मॅक्झिमम अशा लोकांपर्यंत पाठवा ज्यांच्यावर जाणं आवश्यक आहे. तिथे पोस्टपोनिंग करू नका. परत 1, 2, 3 करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आनंदाने करा. काय मला राहायचं असेल चांगलं चांगलं बघत राहा, चांगलं चांगलं ऐकत राहा आणि चांगलं चांगलं वाचत राहा. विश ऑल द बेस्ट. थँक्यू व्हेरी मच.